नगरमध्ये एका बी बियाणे आणि कीटकनाशक विक्रेत्यानं मुदत संपलेल्या कीटकनाशकावर बनावट लेबल लावून विक्रीसाठी कीटकनाशकाचा वापर केल्याप्रकरणी तात्काळ गुन्हा दाखल करून त्याचा होलसेलचा आणि घाऊक विक्रीचा परवाना रद्द करावा, तसेच दुकान आणि गोडाऊन सील करून सर्व सामान जप्त करण्यात यावे. जिल्ह्यामध्ये आलेल्या सर्व होलसेल आणि खते बी बियाणे कीटकनाशक विक्रेत्यांच्या दुकान गोडाऊन आणि खरेदी विक्री यांची तपासणी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष टिळक आणि माजी जिल्हाध्यक्ष राजेश काकडे यांनी केली आहे. संभाजी ब्रिगेडनं केलेल्या मागणीनुसार 3 दिवसात कारवाई करावी, अन्यथा 21 मे पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी उपोषणाला बसणार असल्याचा इशारा यावेळी राजेश परकाळे यांनी दिलाय. दरम्यान जिल्ह्यातील कृषी सेवा केंद्र आणि खते विक्रेत्यांनी शेतकऱ्यांची फसवणूक करू नये असं आवाहन देखील यावेळी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं करण्यात आलंय. संभाजी ब्रिगेडनं या ठिकाणी आक्रमक होत एक भूमिका घेतली की तत्काळ या बाबतीत गुन्हा दाखल करा, अन्यथा 21 मे 2019 म्हणजे मंगळवारपासून संभाजी ब्रिगेड शेतकऱ्यांचं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करील. यामध्ये अनेक बाबी आहेत की ज्या कृषी विभागानं वेळोवेळी तपासणी करायला पाहिजे होत्या, त्या तपासणी पथकाला 4 वर्षाचा 3 वर्षाचा 2 वर्षाचा मुदत बंद झालेला संपलेला साठा दिसला नाही का? हा एक अतिशय गंभीर प्रश्न आहे आणि म्हणून संबंधित अधिकाऱ्यांवर पण कारवाई झाली पाहिजे अशीही संभाजी ब्रिगेडची मागणी आहे. आणि त्याचबरोबर हे एकच दुकान नाही, या जिल्ह्यामध्ये 8 ते 10 मोठे दुकानदार आहेत, या दुकानदारावर का कारवाई केली नाही? एवढी मोठी कारवाई होते आणि ती जिल्हाधिकारी अतिशय गांभीर्याने घेण्यासून अतिशय साधेपणाने घेतात. जिल्हाधिकारी तात्काळ आदेश देऊन जिल्ह्यातल्या सगळ्याच अधिकाऱ्यांना आदेश द्यायला पाहिजे होते की सगळ्या दुकानावर कारवाई करा, सगळ्या दुकानातला स्टॉक रजिस्टर चेक करा, आवक रजिस्टर चेक करा, विक्री रजिस्टर चेक करा आणि त्यामध्ये आढळली तफाव गुन्हे दाखल करा, हे आदेश द्यायला पाहिजे होते. परंतु जिल्हाधिकारी महोदयांनी याबाबत अतिशय धीमपणा घेतला, ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे. आणि म्हणून या ठिकाणी शेतकऱ्याला जर सगळीकडून कुणी वाऱ्यावर सोडलं असेल तर संभाजी ब्रिगेड वाऱ्यावर सोडणार नाही, आम्ही शेतकऱ्यांची पोर आहोत. आणि म्हणून या पुढच्या काळामध्ये दुकानदारावर कारवाई झाली पाहिजे, इतर दुकानांची तपासणी झालीच पाहिजे. परंतु ते होत असताना या पुढच्या काळामध्ये आम्ही जिल्ह्यातील कृषी सेवा केंद्र जिथं खतं बी बियाणं आणि कीटकनाशकं विकली जातात, त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठीची जी काही साधनं त्या ठिकाणी विकली जात आहेत शेतीसाठीची, त्या सर्वच दुकानदारांना आम्ही जाहीरपणे आवाहन करतो की चढ्या दराने विक्री करू नका, भेसळ करू नका, बनावटगिरी करू नका, शेतकऱ्याला लुटू नका. अन्यथा असा गैरप्रकार ज्या दुकानात आढळून येईल त्या दुकानदाराला संभाजी ब्रिगेड गाढवावर बसून त्याला काळं फासून खेटराची माळ गळ्यात घालून त्याची थिंड काढल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. न्यूज रिपोर्टर सुशील थोरात, SNN मीडिया, अहमदनगर.